अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। विधानसभा निवडणुकीचे वारे जामनेर तालुक्यात जोर धरत आहेत। त्या अनुषंगाने आमदार गिरीश महाजन यांना भटके विमुक्त जातीचा उमेदवार शह देणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष बंगालसिंग चितोडिया यांनी वाडा वस्तीत संपर्क प्रसंगी केला आहे। बंगालसिंग चितोडिया यांनी देखील येत्या विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडे उमेदवारी मागितली असल्यामुळे त्यांचा वाड्या वस्तीत मोठ्या प्रमाणावर जनसंपर्क सुरू आहे। या प्रसंगी 25 वर्षात जामनेर तालुक्याचे काय झाले, कोणता विकास झाला याबाबत वाड्या वस्तीत भेट घेत एकदा भटके विमुक्ताला संधी द्या आणि विकास काय असतो ते मी दाखवल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे। इधर है क्या आशिम भाई? आ रहा होगा चलो जाओ। त्याच्यामध्ये बी असे झाले इमानदार नाही। पंचवीस वर्ष झाले या भाऊनं, 25 वर्षातून आमचा एक भाऊ कुठे नोकरीला लागला नाही, एक आमच्या गावचा विकास केला नाही। आता काय केलं त्यानं हे सभा मंडळ गेले, हे पोरं जात आहे सव्वा लाख रुपये घेऊन। आता ते तर काय सभा मंडळ कुठून देणार? सभा मंडळ ऐकून घे, बाबूजी होते, बाबूजी कडून मंडप आपला मंडप पुढे दिलेला आहे, राष्ट्रवादी कडून तो मंडप दिलेला आहे, नाही आपल्या घरापुढे येतो मंडप, आपल्या शाळेच्या पुढे जिथे आपण मीटिंग घेतो। हा बाकी तर आपण ते वाया वाटप केले होते की नाही, तर त्या हिशोबानं माझा असं म्हणणं आहे की बा सत्य आणि असत्य हे तुम्ही वागून घ्या आणि तुम्हाला डोक्यात जे बसेल ते करा, पण जाणून घ्या काय आहे ती परिस्थिती, की तुमच्या बंधाराची समस्या काय आहे,
कसा पुढे आला वसंतराव नाही असं काही नाही मी उत्तर बोलले गोष्ट नाही आहे थोडा योजना सांगा तुम्ही योजना आमच्या गावात आणली की आमच्या 10 करोड लावले की आमची कोणती सुविधा केली नडारी केल्या साधू महाराज काय करतो फक्त एक रोड आणला रोड तर शासनाच आहे रोड त्यांनी संपला टाकलेला का दादा ह्या कोपऱ्यापासून ह्या माळावर कमीत कमी 1000 ते 2000 एकर जमीन आहे यावेळेस पुऱ्या गावानं मटेरियल जेवढा आणलं ते घरात पडेल घरात पडेल गेलंच नाही 4 गाड्या गेल्या ते आणखी पैसे तो एखादं व्हॉट्सअप दाखवा मंजूर असल्यावर होत नाही पाटील बोला जरा तुम्ही तो रस्ता रोजगार हमी मध्ये झालेला होता तो रस्ता रोजगार हमी मध्ये झालेला होता त्या बावडीने तो रस्ता केला नाही त्या ठिकाणी ऐकून घ्या त्या ठिकाणी मी या ग्रामसेवकाला सांगून 12-13 ट्रीप दगडाच्या टाकल्या आहे तिथे ते दगडाच्या टिपऱ्या टाकल्या म्हणून त्या गाड्या जात होत्या त्या दगड टिपा खराब झाल्या आता तुमच्या गाड्या घरी राहिले घरी जात नाही या पट्ट्यांना होत्या दगडाच्या टिपा मिळून टाकल्या होत्या ऐकून या चितोडा साहेब दरवर्षी प्रत्येक गावाला 100-150-160 घर येतात या गावाला 10 वर्ष झाले एकही घरकुंड नाही 2 येतात 3 येतात काय करणार आहे का आजू आजू का कोणाचं घर दाखवलं का सांगा मला तुम्ही आज बी सांगा तुम्ही सांगलं तर मी ऐकून घेतो आणि माझे कान दाबून घेतो अरे ज्याच्या घरात खायला नाही त्याच्या घरात जागा नाही त्याला घरकुंड नाही तुम्ही 4-4 बनवायला घरकुल देता आता काय 500 रुपये लागेल कटाळा म्हणतो 400 रुपये लागेल तिथे ते आपला उतरून दाखला घेतला तो म्हणतो 100 रुपये लागेल आता कुठे मरायचं कुठे येऊन जायचं सांगा बघ पण एक गरीब माणूस काय म्हणतो मी जे विषय काढला हे कोण आहे का मामा तो एक तसडी झाला 8000 जातील पण 1.5 लाख भेटून जातील आता ह्या झोपड्याचं घर आहे माझं घर तर होईल बा त्याच्यामुळे पत्र लावले आला पत्र आहे पण केले आता वरून दगडले हवा जर आली तर दगड मुरावर घ्या म्हणून आमचं असं म्हणणं का एखादा तुमचा बी अधिकारी आमच्याकडचा धर्म घ्या आमचा शिवराज महाराजांचा अवतार घेतला तसं कधी अवतार घेतला घ्या बाबा बरं होईल आता असं म्हणणं आहे कामनेर तालुक्यामध्ये फक्त असं आहे की एक पठार तांडा गाव मूर्ख मूर्ख म्हणजे झिरो दुसरे गाव इतके तोरणाळ्याला 1000 घरे 800 घरावर पाणी देऊळगावला 2000 घरे 1500 फक्त आमच्या गावात फक्त 4 लोक बी नसतील पाण्यावर एवढा पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत राहा JBN महाराष्ट्र न्यूज नमस्कार